भरती गाठी निसर्गाठी रे दालो निसर्गाठी रे दालो निसर्गाठी रे सदे दाटी सगो लांब लांब जिबली चाटीत गो चितळावार दाटीत गो लांब लांब जिबली चाटीत गो पाटी गडबडी देवाल्या रम्मानो देवाल्या सालगातो तुझी वळे म्हणून वर्षाच्या वळे आमच्या सारख्यो पाच फळानी पाच फुलानी दुर्वा वाहिन रे देवा दुर्वा वाहिन रे कपाळाचा कुंकू ते जन्मभर आणि काय मागिन रे देवा आणि काय मागिन रे गणपती देवा करी तुझी सेवा गावाचा काली रे माळिंगीच्या झाडा खाली कागोरी उभी से गागोरी उभी से माळिंगीच्या झाडा खाली कागोरी उभी शी गागोरी उभी शी पटनाची नात चालला किसमिसच्या कांगराची किसमिसच्या कांगराची ऐसर माझी नात चालला किसमिसच्या कांगराची किसमिसच्या कांगराची झाले कोकण सारा बाईची म्हटले सरशर गोविंदाई गो मलवर गुलाल पेगी गो देवाला आला रे देवाला आला शेवतीच्या फुला रे शेवतीच्या फुला शेवतीच्या फुला रे शेवतीच्या फुला वास मारून गेला रे वास मारून गेला वास मारून गेला रे वास मारून गेला आवलेच्या फुला रे आवलेच्या फुला आवलेच्या फुला रे आवलेच्या फुला वास मारून गेला रे वास मारून गेला वास मारून गेला रे वास मारून गेला देवाला आला रे देवाला आला देवाला आला रे देवाला आला. बोलता येत नाही त्यामुळे मी मराठीतच बोलेन. व्यासपीठावरील सगळे मान्यवर ज्यांच्यामुळे आले ते भालचंद्र दादा उसगावकर, दयादादा, इतर मान्यवर शोभनाताई, दयादादांचे वडील. एअरपोर्टवर सकाळी 5:30ला उतरले आणि मला माहिती होतं या भागात हॉटेल वगैरे नाहीये. भालचंद्र दादांनी आयडिया दिली होती मला, ताई तुम्हाला तिथे 2 तास कुठे आराम करायला मिळेल त्यांच्या घरी. मला वाटलं आता कोणाच्या घरी जायचं म्हणजे दयादादा आम्ही पण तसे व्यावसायिक असतो, थोडस असं वाटतं. पण तुमच्याकडे आल्यावर मला अजिबात फरक वाटलं नाही, आपलं घर असल्यासारखं वाटलं. एवढ्या तुमच्या घरातल्या सगळ्या महिलांनी माझा पाहुणचार केला, आपलेपणाने. मी जोडले गेले. महाराष्ट्रात मी अशी बऱ्याच जणांशी जोडले गेले. कुठेही महाराष्ट्रातल्या चांदा टू बांदा टोकाला जाऊ दे, माणसं फक्त अलकाताई आज येणार म्हणून धावत येतात. हेच प्रेम मिळवलंय. एकतर ह्या माहेरच्या साडीची ही पुण्याई आहे, ती मी कधीही विसरू शकत नाही. आज एवढ्या प्रचंड संख्येने महिला इथे उपस्थित आहेत. दुपारी 1 वाजले, पण दयादादा एवढी उत्तम सोय केली आहे तुम्ही. प्रेसिडेंट उमेश गावकर, गेस्ट ऑफ ऑनर शोभनाताई, भालचंद्र दादा आणि सगळ्यांची नावं घेतलीच आहे. आज इथे ज्यांच्या आठवणीने दयादादा तुम्ही सत्कार केले त्याबद्दल आधी विशेष कौतुक, कारण ही पाठीवरची थाप खूप काही घेऊन जाते. मी माझ्या लहानपणी वयाच्या 8व्या वर्षापासून नटसम्राट, संध्याछाया, वेडा वृंदावन या नाटकांमध्ये ठमीची भूमिका करत होते. गोवा हिंदू असोसिएशनची नाटकं ही, आणि खूप त्यातनच घडत गेले. आणि अशा शाबासकी असतात, ही पाठीवरची थाप असते, त्यांनीच पुढे पुढे जात असतो. एका मध्यमवर्गीय कुटुंबात जन्म झाला माझा. आई शिक्षिका, वडील टाटा मिलमध्ये इलेक्ट्रिक सुपरवायझर. पण हळूहळू जे संस्कार होते आईचे, शिक्षिकेचे,
ते खूप काही जमिनीवर पाय ठेवायचे, पहिली ही शिकवण होती. तुला किती यश मिळू दे, काही असू दे, ते बाहेर घरात तुझे पाय जमिनीवर असले पाहिजे. लोकांशी वागताना नम्रपणा असला पाहिजे. तुझं पाऊल कुठेही वाकडं पडता कामा नये, ही आईची सदैव शिकवण होती. आणि आज मागे वळून बघताना या गोष्टीचा अत्यंत अभिमान वाटतो की ज्यांची मी सून झाले, ज्या मुलींची आई झाले, ज्या नवऱ्याची पत्नी झाले, त्यांना कधी खाली मान घालायला लावली नाही. असं वाटायचं हिंदी सिनेमे तेव्हाही आले, पण वाटलं शरीर प्रदर्शन करून यश मिळवण्यापेक्षा मानाने जे मी माझं मराठीत राणीसारखं साम्राज्य उभं केलं होतं, त्यात मी खूप समाधानी अभिमानी. तुमच्यासारख्या प्रेक्षकांचं अजून माहेरच्या साडीला 34 वर्ष झाली, पण अजूनही तेवढंच प्रेम मिळतं. जवळजवळ 350 चित्रपट मी केले, आत्ताही करते. महिन्याला वर्षाला 5 ते 6 चित्रपट करते, कारण आता रडवण्याचा मला कंटाळा आलाय. किती वर्ष मी रडवणार प्रेक्षकांना. आता मी काहीतरी वेगळ्या भूमिका करायला बघते, काहीतरी कलाकार म्हणून समाधान मिळतंय यासाठी प्रयत्न करते. आज ती कबड्डी प्लेअर, इकडचा मुलगा एक नॅशनल खेळलेली, नंतर एक मुलगा आता आलेला, ते दादा, सगळे वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक होते. आज या महिला ज्या मी फुगड्या घालताना मला वाटतं 40 ग्रुप आतापर्यंत झाले होते, आणि सगळ्यांना बघताना खरंच नवल वाटत होतं की या फुगड्या किंवा ह्या सगळे तुमचे झिम्मा असतील, तुमची पारंपरिक गाणी असतील, हे करताना तुम्ही निदान 15 दिवस ते महिनाभर तरी रिहर्सल केल्या असतील, तालमी केल्या असतील त्याच्या. आणि त्यातही तुम्ही आपलं घर सांभाळून, आपला घरचं सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडून त्या तालमी करत होतात, रिहर्सल्स करत होतात, आणि एवढ्या छान पद्धतीने साजरं केलं. आम्ही फक्त सिनेमात गाणी लागली की तेवढ्या पुरतं नाचतो, ते त्यासाठी आम्हाला कोरिओग्राफर असतो, करतो. पण तुम्ही ज्या पद्धतीने हे सगळं मांडलं, आणि त्यात दयादादा कौतुक हे वाटतं की वयाची अट कुठेही नव्हती. फक्त तरुण मुली नव्हत्या, तर वयस्कर बायकाही त्यात होत्या, आणि त्यांचा जो आनंद होता तो खूप गगनात मावेन असा होतो. आणि त्यांना बघतानाही मला आनंद वाटत होता की सगळा एज ग्रुप या फुगड्या झिम्मांमध्ये भाग घेत होता. आता व्हॉलीबॉलच्या तुमच्या स्पर्धा आहेत, परत वेगवेगळ्या स्पर्धा आहेत, वेगवेगळे इथे आहेत. ज्यांनी स्वागत गीत सादर केलं त्या महिलांनी एवढं सुरात गायलं. मगाशी मला घरात, मी त्यांच्या होते दयादादांच्या, माझं दार लावून घेतलं की ताई आम्हाला ना रिहर्सल करायची, तुम्हाला ऐकू जाऊ नये. पण मला कानानं ऐकू येत होतं, आणि एवढ्या सुरात गात होत्या सगळ्या की मला खरंच कौतुक वाटलं त्या गोष्टीचं की अरे हा उत्साह आहे ना, हा आम्हाला खूप काही देऊन जातो. म्हणजे मी आता वयाची 60 कंप्लीट केली, पण मला आनंद होतो की हे प्रेम अजूनही आपल्याला मिळतंय. देवाने पुढचा जन्म दिला तरी तो अलका कुबलचाच द्यावा, हेच मी देवाकडे मागणं करते. आज सर संगीत शिक्षक इथे बसले आहेत, त्यांचाही उल्लेख मला करायचा आहे. खूप छान सर तुम्ही पण बसवलं. तुमच्या मला वाटतं पत्नी होत्या का त्या हार्मोनियमवर. सगळ्यांचं, निवेदिका आमच्या आणि दयादादांच्या मुली, सगळ्या जणी. फक्त निवेदिकेने माझं बारसं केलं, उल्का कुबल नाही, अलका कुबल. अलका कुबल. तर मी मुद्दामून कालिंदीला सांगते, आणि कालिंदी खूप छान केलं. देव भलं करो. मी मगासपासून ऐकते, सगळ्यांचं देव भलं करो. आज इथे आले, खरंच बरं वाटलं. दयादादा तुमच्या बोलण्यात मला ऐकू आलं की कोण काय म्हणतं, दयादादा गेले उडत. तुम्ही मनापासून काम करताय, तळमळीने काम करताय, लोकांसाठी काम करताय, हे इथे दिसून येतं. म्हणून एवढे लोक हजर आहेत. कुठलाही स्वार्थ नाही. उलट तुम्ही त्या स्टॉल लावलेल्या बायकांना काहीतरी 4 पैसे मिळावे म्हणून प्रयत्न करतात. आमचे भालचंद्र दादा, तुमचा पार्वती परिवार, मोनो डीजी चॅरिटेबल ट्रस्ट, हे एवढं 6 वर्षांपासून काहीतरी काम करताय. तुमचा मित्र परिवार, इथे सगळे व्हॉलेंटियर्स, तुमचे मित्र परिवार सगळे टी शर्ट घालून आदि उत्सव म्हणून हजर आहेत. हे तुमच्या प्रेमा करता आलेले आहेत. आणि म्हणून म्हणते, कोणी म्हणू दे तुम्ही 1.5 कोटी घेऊ दे, 100 कोटी घेऊ दे, लोकांना माहितीये, तुमच्या मनाला माहितीये की तुम्ही एक चांगलं काम करताय. कोणालाही घाबरायचं कारण नाही. आपलं काम आपण करत राहायचं. मला जसं खूप टीका व्हायची, या अलका कुबल म्हणजे रडवण्यात हटकंडा, अलका कुबल म्हणजे रडवते. पण आता काय करणार, शेवटी माझा व्यवसाय होता. मी काय वेगळं काही करत नव्हते. पण जेव्हा कंटाळले, सेटल झाले एका ठिकाणी, की आता वाटलं आता नको, आता रडवून रडवून मी पण कंटाळले, काहीतरी वेगळं करूया. त्यामुळे असं वाटतं, जेव्हा आता आज एवढ्या महिला बघते, सगळ्या क्षेत्रात आहेत, इथेही शिक्षण, मी विचारत होते शाळा कुठे आहेत, कॉलेजेस कुठे आहेत. मला बरं वाटतंय, सगळ्या मुली शिक्षिका आहेत. दादांची मुलगी चिपळूणला शिकते, BSc ॲग्रिकल्चर करते. अशा कितीतरी मुली वेगवेगळ्या क्षेत्रात जात आहेत, मुलं जात आहेत.
माझी मुलगी एक पायलट आहे, एक डॉक्टर आहे, मला आनंद होतो, त्या वेगळ्या क्षेत्रात गेल्या. आणि बऱ्याच वेळा तुम्हाला सांगू, मला विचारलं जायचं की ताई तुम्हाला मुलं किती, सुरुवातीला मी म्हंटल 2 मुली. लगेच समोर ना त्या बाईची रिॲक्शन यायची, मुलगा नाही. मला कधीही या गोष्टीचं वाईट वाटलं नाही, कारण माझ्या मुलींनी माझी मान कधी खाली जाऊ दिली नाही, स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या. माझ्या आईलाही अलकाची आई, आम्ही 4 भावंड, 2 भाऊ 2 बहिणी, पण माझ्या आईलाही अलकाची आई म्हणून ओळखलं जात होतं. त्यामुळे मला या गोष्टीची कधी खंत वाटली नाही. माझ्या मुली, मुलगा काय मुलगी काय, तुम्हाला माहितीये का, पुण्यात किंवा मोठमोठ्या शहरात मुलं फॉरेनला राहतात, हल्ली सेटल होतात, आपली करिअर तिथेच करतात, कारण चांगल्या पगाराच्या नोकऱ्या मिळतात. पण काही वर्षांनी त्यांना यायची बुद्धी होत नाही. त्यांना त्या लाईफची एवढी सवय होते की ते तिथेच राहतात, आपले आई वडील इथे एकटे आहेत याचंही त्यांना भान राहत नाही. ज्या आई वडिलांना तुम्हाला बघायला वेळ नसतो, त्यांना द्यायला वेळ नसतो, हे कर्तव्य काय कामाचं? म्हणजे आई बाबांनी करायचं ते कर्तव्य, आपण काही कर्तव्य पार पाडायचं नाही का? त्यांच्या म्हातारपणातच तुम्ही नसाल तर त्याचा काय उपयोग आहे? त्यामुळे मला असं वाटतं, मुलांनो, आपल्या आई वडिलांचे कष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवा आणि आपल्या मातीला विसरू नका. तुम्ही शिक्षण झाली आहेत म्हणून तिकडे नोकऱ्या करा, सगळं करा, पण शेवटी तरी तुम्ही आपल्या देशात या, आपल्या आई वडिलांवर प्रेम करा. शेवटी तिथेही एकटेपणाच येतो, कोणी नसतं, पण आपले नातेवाईक, भले मित्र परिवार, हा जो काही आपल्याला धावून येतो ना, हे फक्त चित्र भारतातच पाहायला मिळतं. महाराष्ट्रात, गोव्यात ही कल्चर आहे, संस्कृती आहे, नाटकावर प्रेम करणारे लोक आहेत. आता भालचंद्र दादा पण एक नाट्य कलाकार आहेत, माझ्याच जातकुळीतले आहेत. खूप बरं वाटतं मला. ते कलाकारांनी खरंच काहीतरी वेगवेगळं करावं लागलं. त्यांनी आता मला सांगितलं, आमच्या गिनीज बुक मध्ये आम्ही वेगवेगळी नाटकं सादर केली. नटसम्राट नाव घेतल्यावर माझा एक हळवा कोपरा येतो, कारण मी 250 प्रयोग केले भालचंद्र दादा त्या प्रयोग दत्ता भट असताना. त्यामुळे मला त्या आठवणी आहेत. आणि खूप, मी सांगते तसं, कोणी मला गॉडफादर नव्हता, गॉड मदर नव्हते. परत आमच्या इंडस्ट्रीतही कुठेतरी असं होतं की कोणीतरी पुशबॅक असतो, पण मला कोणीच नव्हतं. पण एक नशीब असतं आणि देवाचा आशीर्वाद असतो की ज्यामुळे माहेरची साडी झाल्यावर मला कधी मागे वळून बघावं लागलं नाही. स्वतःची ओळख अशी काही निर्माण झाली की खरंच परमेश्वराने भरभरून दिलं. हांव जे कार्य करता ते की हांव ते निस्वार्थी भावनेन काम करता. खंयच्याय म्हाका कितें येणावळ मेळटली किंवा म्हाका दिसता, हांव ह्या वाठारांत म्हाका दिसता आमच्या समाजाचो पयलो MBA जाल्लो भुरगो, म्हाका नोकरी मेळटाली, पूण हांवें सोशल फिल्डान काम करता आसतना म्हाका एक आमची फॅमिली, आमचो आजो आसत, आजी आसत, त्यांच्याच नांवांनी संस्था स्थापन केल्या. आमची आजी तर म्हाका दिसता घरा कडेन कोण येवं दी, अन्नदान ही ती कोण येवं दो, खंयच्या वेळार येवं दी, अन्नदान हे तिच्या हातांतल्यान जातालें. त्याच बरोबर आमचो आजो, तोय तसो कोण समज अडचणी पडलो जाल्यार तो समज कोणाला कितें जाता वाद विवाद, जाल्यार तो फुडें सरून धमकी दिवन कशी, म्हळ्यार त्या वेळाचेर थंड घालतालो. त्याच पद्दतीन हांव म्हाका तेंचे कडच्यान म्हाका जें हें मेळ्ळां तें हांव फुडें व्हरपाचो यत्न करता. आनी हें करता करता गेले कितलींशीं वर्सां काम करतना म्हाका एक वायट अनुभव आयलो. वायट अनुभव इतल्याच खातीर म्हणटा, आतां कशें आसा, जो खेळटा किंवा कॉम्पिटिशन आसता सगळेच जाण जिखता अशें ना न्ही. समज व्हॉलीबॉलाची एक 12 टिमी आसा, 12तले 12 टिमी जिखना, एक टीम जिखता, बाकीची ती हरता. पूण हांगा खूब अफवांचो अपप्रचार जालो, अफवा उडयल्यो गेल्यो की दयान जे इलेक्शनार रावल्लो, हांव आयज क्लियर करपाचो नासलो, पूण इतल्याच खातीर क्लियर करता की हांव समज प्रेस घेतली जाल्यार सगळे लोकां मेरेन पावना आसलेलें. केपें, काणकोण सांगें हो आवाज पावला. पूण हांगा सगळ्याच गांवांतल्यो महिला आसा, आमचे भाव आसात, तुमकां सगळ्यांक कळपा खातीर सांगता की हांव जें काम करता तें निस्वार्थीपणान करताच. पूण गेले इलेक्शनां उबो रावल्या नंतर अश्यो अफवा जाल्यो, म्हाका खंय तरी पक्षान 1.5 कोटी दिले, कोणी तरी आमदारान म्हाका 21 लाख दिले. 21 लाख खंय ते श्रीस्थळ एक दुकानारच उरले. ते आवडी सांगले खंय तरी की 21 लाख दया धाडून दिला. ते हांव मुद्दम कित्याक सांगता, त्या मनशान म्हणलें तें कळपाक जाय की ते वडा कडेन जें एकटें दुकान आसा त्या दुकानारच उरले. ते म्हाजे मेरेन पावला. म्हाजे मेरेन पावले आसत जाल्यार हांव जाल्यार गरिबांक वाडटा आसलेलो, ते आयज वाडटा आसलेलो, इलेक्शनाक वाटनासलेलो. कित्याक म्हाका मत दिवन, पयशे दिवन मत घेवपाक नाका. म्हाका 4 मत कमी पडल्यार कोता येता, हांव निवडून येयन जाल्यार चलता. पूण कशें आसा, लोकांक विकपाक जायना.
म्हणून हांव इलेक्शन रावलो. हांव लोकांक उतर दिल्लें हांव इलेक्शन रावतलो. हांव जर त्या वेळाचेर फाटी सरलो लोक म्हणटाले दयान 1 कोटी दिन गेले ते खरे म्हणटासलेले. हे म्हणपाक नाका. त्याच बरोबर म्हाजे बरोबर जे प्रामाणीकपणे जे कोणी काम केला त्या मनशाची विक्री म्हाका कोणा तरी करपाक नाका आसलेली. आयज करपाक नाका आनी फुडें करपाक नाका. हांव कोणाची विक्री करपाक आयलो ना हांगा. हांव लोकांक हेल्प करपाक आयला. हांव इतल्याच खातीर सांगता ज्या कोणी जे अपप्रचार केला हे अपप्रचार करपाक नाका. आज ना फाल्यां ते उगडी जातले. हांव लोकांक भिना, हांव देवाक भिता. लोक कितले बोवाळ मारू दी म्हाका काय फरक पडना. बोवाळ मारतले आयज वयतले फाल्यां वयतले पण म्हाजें काम हें सतत चालू उरतलें. म्हाजें जें काम कोणू आडोवपाक शकना. कोण कितलो व्हडलो मनीस जावं दी हांव लोकांक हेल्प करपाक हांगा आसा. हेल्प करत रावतलो आनी हें काम करपाक म्हाजी फॅमिली म्हाजे फाटल्यान आसा. म्हाजी वेल विशर म्हाजे फाटल्यान आसा. खंबीरपणे उबी आसा. एक म्हाजो फ्रेंड आसा तो खंबीरपणे उबी रावला म्हाजे बरोबर आनी अशेंच रावतले. आमी हांगा म्हाका इतलेंच करपाक जाय. म्हाका आमची जी मनोज डिजीट चॅरिटेबल ट्रस्ट आसा त्या माध्यमांतल्यान एक फुडले वर्स म्हळ्यार तुमकां वेगळें चित्र पळोवपाक मेळटलें. हांव आयज सांगना. आयज आमचे कडेन आसात महाराष्ट्रांतल्यो ज्येष्ठ अभिनेत्री ज्यांका माहेरची साडी ह्या चित्रपटांतल्यान सबंद गोंय महाराष्ट्र आनी देशांतल्या बायलांक जाणें अक्षरशः रडयलो. जांच्या दोळ्यांतल्यान दुकां आयली अशी ज्येष्ठ महाराष्ट्र आनी मराठी चित्रपट सृश्टींतली एक महान अभिनेत्री आयज काणकोणच्या खोतीगांव येडा ह्या भागान आयल्या. काणकोणच्या येडा ह्या भागान जो एक लोकसंस्कृतीचो दायज घेवन एक संस्था जे काम करता त्या कार्यक्रमाक ती मुजरत आयल्यात. ह्या वेळार मॅडमी कडेन हांवें मागले गोमंतकाच्या परिवारा खातीर एक तुमी बारीकशी इंटरव्यू दिवची. अगदी जरूर. मॅडम ह्या भागात आल्यानंतर तुम्हाला कसं काय वाटलं आणि एवढ्या मोठ्या महाराष्ट्र आणि गोवा आणि देशातल्या एक चित्रपट सृष्टीतल्या तुम्ही महान अभिनेत्री आहात परंतु या क्षेत्रात येताना तुम्ही एकटी आलात. कर्म म्हणजे गोव्यातून संपूर्ण एअरपोर्ट वरून मी तशी एकटी आली आणि या निसर्गाच्या सान्निध्यात तुम्ही एकटी आहात आणि या लोकांबरोबर तुम्हाला आता एन्जॉय करायचं आहे. आपल्याला गोव्याविषयी काणकोणविषयी काय वाटतं? एकतर मुळात मला एक आनंद असा होता. पहिलं गोमंतक न्यूजला आणि गोमंतकला सगळ्यांना माझा नम्र अभिवादन. नतमस्तक सलाम. आज मी आले तेव्हा मला वाटलं काणकोण हे कुठे आहे एक्झॅक्टली. मी कधी इथपर्यंत आले नव्हते. गोव्यातली मेन शहरात मडगाव म्हापसा पणजी सगळीकडे मी कार्यक्रम पण केले, शूटिंगला आले. पण इथे मी पहिल्यांदा एवढ्या भागात आले. म्हणजे एकतर प्रत्येकाला विचार काणकोण कुठे आहे, काणकोण कुठे आहे. कारण मला बाईट देताना पण काणकोण हा शब्द माझा चुकत नाहीये ना, एवढं असं झालं. पण आज येताना एकदम वेगळ्याच याच्यातनं मी आले. एअरपोर्टवर सकाळी 5:30ला लँड झाले आणि कॅब करून मी एकटी इथपर्यंत आले. अगदी जंगलाचा एरिया असा आणि म्हटलं इथे अशी घरं एवढी थोड्या अंतरावर असं गाव आहे. इथे आणि महोत्सव बनवलाय. इथे लोक येत आहेत की नाही असं मला थोडं वाटलं की हे लोक म्हणतात तिथे एवढा मोठा महोत्सव होतो. पण मला सकाळी वाटलं नाही. मी जेव्हा इथे 7-7:30ला पोहोचले तेव्हा म्हटलं इथे लोक तरी जमतील की नाही. पण आता आपल्याला बॅकग्राऊंडला पण आवाज ऐकू येतोय. फुगड्या चालू आहेत, फुगड्यांच्या कॉम्पिटिशन चालू आहेत. अगदी इकडच्या पारंपरिक गाणी ऐकायला मिळतात आणि मला तो आनंद जास्त आहे. कारण आम्ही शहरात किंवा असे कार्यक्रम बऱ्याच वेळा बघत असतो पण तिथल्या मातीतलं जेव्हा आपल्याला ऐकू येतं, पारंपरिक ऐकू येतं, लोकसंस्कृती लोककला पाहायला मिळतात तर ते अजून आपल्याला काहीतरी शिकायला मिळतं. म्हणजे आमच्यासारख्या कलाकारांना भले आम्ही किती वर्ष कामं करत असू पण प्रत्येक भागात गेल्यावर तिकडची शिकवण वेगळी असते, संस्कृती वेगळी असते. तिकडचे पदार्थ, त्या मातीतले पदार्थ ते एक वेगळे असतात. तिकडे पिकणाऱ्या रानभाज्या, तिकडे बनणारे पदार्थ. म्हणजे शहरात आता इकडची मला माहित नाही पण शहरात आता याचं फॅड वाढत चाललंय. जसं मी स्वतः नेहमी नाचणी ज्वारी आणि बाजरीचीच भाकरी खाते गेले 2-3 वर्ष. म्हणजे चपाती ही मला माहितीच नाहीये एवढी मी ती भाकरी खाते तब्येतीसाठी. तर असं आता ह्या गोष्टीचं महत्व शहरामध्ये आत्ता कळायला लागलंय, जागरूकता यायला लागली आहे. तर इथे या गोष्टी पिकतात. आज मी इकडचे स्टॉल बघणार आहे ज्याला गव्हर्नमेंटचा किंवा इकडच्या एका यांचा हातभार लागतो त्या स्टॉलसाठी. इकडचे शेतकरी काय काय पिकवतात, गुऱ्हाळं सुरू झाली आहेत, गुळ होतो इथे ऑर्गॅनिक. म्हणजे किती बदल होत चाललाय काळाप्रमाणे आणि सगळे सुखी समाधानी आहेत जे काही आहेत ते. तेवढ्या ह्याच्यात असं नाही त्यांची स्वप्न
खूप मोठी आहेत, पण जे काय आहेत एकत्र येतात. हा पार्वती परिवार हा नेहमी 6 वर्ष गेली 6 वर्ष हा उत्सव साजरा करतोय. आपली लोककला जतन करण्याचं काम करतोय. गोव्यात एकतर लोककला म्हणजे हा इतिहास आहे गोव्याचे, म्हणजे नाटकं, त्याच्यावर प्रेम करणारे रसिक आहेत गोव्यात, दर्दी आहेत. म्हणजे मी महानाट्य गेल्या वर्षी इथे शिवशाही केलं होतं, आता 21 फेब्रुवारीला पुन्हा आहे, मी त्यात जिजाऊ करते. तर मला खूप मजा येते की जवळजवळ 18 ते 20 हजार प्रेक्षक समोर असतात आणि त्यांच्यासमोर आम्ही आमची कला सादर करतो आणि एवढा प्रतिसाद मिळतो की हा आनंद खूप आहे. म्हणजे मी लहानपणापासून इथे नाटकांसाठी येते. मी चाइल्ड आर्टिस्ट म्हणून नटसम्राट, संध्याच्या या नाटकात काम करत होते, त्यामुळे गोव्याचे दौरे केले आहेत, तिकडचे प्रेक्षक पाहिलेत. तर त्यामुळे मला ह्या लोकांकडनं कायम प्रेम मिळालं आणि माहेरच्या साडीला तर गोवेकरांनी एवढा भरभरून प्रतिसाद दिलाय की पूर्ण महाराष्ट्रात किंवा देशातही कुठेही गेले तरी लोक माहेरची साडी म्हणून महाराष्ट्रीयन लोक भेटायला येतात. तर हा आनंद खूप आहे माझ्यासाठी. तुमच्यावर एक अलका कुबल म्हणून नाही तर चित्रपट या मायाची साडीनं तोच एक शिक्का देतो. हो हो. मॅडम तुम्ही एक सांगा मला, आता चित्रपट सृष्टी आणि नाटकात, चित्रपट सृष्टीत मला भरपूर नाव आहे, हो. तरी सुद्धा गोमंतकात नाट्य परंपरा ही महान आहे. अगदी खेड्यापाड्यात नाटकं होतात, आता कुठलीत सुद्धा नाटकं व्हायला लागली. हो. त्या परंपरेनुसार तुम्ही चित्रपटात पाहिलेली अलका कुबल आणि प्रत्यक्षात पौराणिक किंवा ऐतिहासिक नाटकामध्ये पाहिलेली अलका कुबल ही याच्यामध्ये तुम्हाला कसं काय वाटतं? ते चित्रपट क्षेत्रच वेगळे आहे, ते जास्त टेक्निकल मीडिया आहे, पण स्टेजवर एक मजा काय येते कारण तुमच्या समोर ऑडियन्स बसलेला असतो. तो जो प्रतिसाद देतो ना त्याने एक रक्त सळसळतं. एकतर मी जेव्हा जिजाऊ करते शिवशाही या नाटकात तेव्हा तर मला ते कॉस्ट्युम घातल्यावरच जी आता जिजाऊचे की एक वेगळंच होऊन जातं. म्हणजे तो एक ऑराच वेगळा असतो, ते एक संचार असतो. तो खरंच सांगते तर हा आनंद आहे ना त्या प्रेक्षकांमुळे आहे, जो आम्हाला सिनेमात प्रीमियरला कळतो पण शूटिंगला काही कळत नाही. पण शूटिंगचं ते चॅलेंज वेगळं आहे, नाटकाचं चॅलेंज वेगळं आहे. पण नाटकावर प्रेम करणारे दर्दी आहेत ना ते वेगळेच आहेत. म्हणजे त्यांचं प्रेम, तो ऑडियन्स. आणि आपल्याला वाटत होतं की आता फक्त जुनी पिढीच नाटक बघते, तर असं राहिलं नाहीये. मुंबईत तर आता यंग जनरेशन ही नाटकं पाहायला येते, कॉलेजची मुलं येतात, तेव्हा नवल वाटतं की असं वाटतं अरे नाटक फक्त याच ऑडियन्स करताय. तर असं नाही, ती परंपरा आणि नवीन मुलं आता काहीतरी नवीन इनोव्हेटिव्ह घेऊन येत आहेत. इव्हन स्टेजवर करतानाही काहीतरी नवीन नवीन प्रयोग करतात. गोव्यातनी मध्ये मधुसूदन कालेलकरांवर शो होता, तेव्हा पण आले होते आणि त्यावेळी इकडच्या बरेच तरुण, मला त्या ग्रुपचं नाव माहिती नाही, एवढी सुंदर गाणी सादर केली की तो ऑर्केस्ट्रा गोव्यातले होते लोकल सगळे. आणि एवढा मी आनंद, म्हणजे स्वतः मी एवढी एन्जॉय करत होते त्या चेअरवर बसून. म्हणजे गोव्यात कलाकार आहेत, कला आहे. गोव्याच्या आमच्या आशालता बाबगावकर माझ्या आईसारख्या, आता त्या हयात नाहीयेत, त्या आमच्याच सेटवर गेल्या, काळूबाईच्या नावाने चालू बदल या मालिकेच्या वेळेस त्या गेल्या. पण एक आई म्हणून जोडलेली बाई, असे कितीतरी आमचे अशोक सराफ म्हणा, असे कितीतरी जण आहेत की जे गोव्याच्या मातीने दिलेले कलाकार आहेत. डॉक्टर रामाणी, मी त्यांचं नाव घेईन, ज्यांनी मला बरं केलं. माझी सर्जरी झाली, माझ्या मणक्यांची सर्जरी झाली, ते डॉक्टर रामाणी, त्यांच्यावर आता फिल्म आली, पण जगातले 8 नंबरचे डॉक्टर होते. त्यांनी माझी सर्जरी केली आणि मला उभं केलं. नाहीतर मला भीती वाटत होती की माझं कायम आयुष्य व्हीलचेअरवर जाते की काय. तर अशा डॉक्टर रामाणींची मी अगदी ऋणी आहे की देव म्हणून ते मला भेटलेले आहेत. आपण देव बघत नाही, पण डॉक्टरच्या रूपाने असा हा देव मला भेटला. असं गोव्याच्या मातीने मला खूप काही दिलेलं आहे. तर मी खरंच गोव्याची ऋणी आहे. आशालता बांबगावकर या काणकोणच्या आहेत, पाळवळच्या आहेत आणि काणकोण तालुक्याला जवळजवळ 18 किलोमीटर हा समुद्र किनारा लाभलेला आहे. अशा या काणकोणात तुम्ही आला आहात आणि एका खोतीगावच्या एडा भागाचं नाव आहे. या भागात तुम्ही आता राहणार आहात. या लोकांबरोबर आज मी एन्जॉय करणार आहे सगळं. म्हणजे त्यांच्या लोककला म्हणा, त्या फुगड्या सगळं बघणार आहे, त्यांचे स्टॉल सगळं मी बघणार आहे. म्हणजे ह्या आठवणी मी माझ्या डोक्यात एक सेट करून जाणार की आज माझा दिवस सुंदर गेला. म्हणजे या लोकांनी, आपण म्हणतो यू मेड माय डे, तसा आज मला या लोकांनी आज माझा दिवस उत्तम घालवला. माझ्या आयुष्यातल्या मी बऱ्याच आठवणी आज घेऊन जाणार आहे. आपण गोव्यात अनेकदा आलात, गोव्याचा सगळा भाग बहुतेक पाहिलेला आहे, परंतु काणकोण एक डोंगराळ भाग त्यातून येतो आणि
त्या भागात अजूनही काँग्रेसचे घरं कमी आहेत, इमारती कमी आहेत. कमी आहे. परंतु इथं झाडं झुडपं आहेत, खूप जंगल सुंदर आहे, आहे. धबधबे आहेत. हो. तुम्हाला कसं काय वाटलं काणकोण? खूप छानच, खूपच येतानाच वाटत होतं. नंतर मी इथे येऊन, कारण एवढ्या सकाळी निघाले, रात्री 1:30 वाजता उठावं लागलं फ्लाईट पकडायला, झोप नव्हती झाली. आल्यावरही म्हटलं नाही, फॅनची आवश्यकता नाही, इतका गारवा इथे आहे. म्हणजे नाहीतर उकडत असतं, फॅन लागतो, एसी लागतो, पण इथे या गोष्टीची आवश्यकता पण लागली नाही. एवढं सुंदर आहे, थंड आहे, निसर्गरम्य आहे की गोवा म्हटलं की आधी आहेच. अख्खा जग इथे येतं. आज फ्लाईटला पण एवढे फॉरेनर होते, म्हणजे एवढं गोव्याचं अट्रॅक्शन सगळ्यांना आहे. तर गोवा पाहायला येतात. त्यात हे काणकोण इंटिरियर एवढं सुंदर आहे की त्यांनी आपला वसा जपलेला आहे, आपली लोकसंस्कृती जपलेली आहे. सगळ्या एकोपाने जवळ एकत्र येतात आणि आपली करमणूक करतात, काहीतरी हे सादर करतात. फार मोठी गोष्ट आहे म्हणजे संस्कृती जतन करणं हे. म्हणजे पुढच्या पिढीलाही त्याची आवड लागणं, पुढची पिढी यात येणं हे फार महत्वाचं आहे. थँक्यू. आपण इथं आलात, अजून काणकोण तुम्ही बघितला नाही, दुसऱ्यांदा नक्की जेव्हा वेळ काढून येईल. तेव्हा काणकोण तालुक्यात समुद्र किनारा आता मोठा आहे, परंतु इथं देवळं जी आहेत, मल्लिकार्जुन टेम्पल जे आहे किंवा आणखी देवळं आहे, ही देवळं बघा. म्हणजे हजारो वर्षापूर्वीची देवळं, अजूनही तिथं केलेलं काम हे तुम्हाला अतिशय आवडेल. आणि काणकोणची संस्कृती आणि गोव्याची संस्कृती वेगळी नाही तरी सुद्धा काणकोणच्या लोकांनी जपलेली आहे. आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल आणि गोमंतकसाठी तुम्ही इंटरव्ह्यू दिली, मुलाखत दिली, तुम्हाला धन्यवाद. आभार. गोमंतक टीव्ही खातीर सोयरू कोमरपंत.